हॅलो फ्रेंड्स, मी सुनीता's किचन मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत हॉटेल स्टाईल चिकन भुनाची रेसिपी. तर त्यासाठी मी इकडे घेतलेला आहे चिकन. मी इकडे 708 ग्रॅम चिकन घेतलेलं आहे. नंतर मी इकडे 5 ते 6 मोठ्या साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. त्याच्या अर्धा टोमॅटो म्हणजे साधारण 2 ते 3 टोमॅटो, आलं लसूण पेस्ट, लाल तिखट, मीठ, 1 टेबलस्पून साखर, हळद आणि मी इकडे काही खडे मसाले घेतले आहे. त्यामध्ये 1 इंच असं दालचिनी घेतलेली आहे, 1 मोठं स्टारफूल, 3 मोठ्या वेलच्या, 7 ते 8 छोट्या वेलच्या, 7 ते 8 लवंग आणि 7 ते 8 मिरे. अशा प्रकारे मी इकडे मसाले वापरलेले आहेत. त्यानंतर मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलं होतं. सर्वसाधारण या रेसिपीला आपल्याला तेलाची क्वांटिटी थोडी जास्त लागेल. त्यानंतर मी बारीक चिरून ठेवलेला कांदा त्याच्यामध्ये फ्राय करून घेणार आहे. तर तो आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत कांदा इकडे फ्राय करून घ्यायचा आहे. अर्धवट कच्चा कांदा इकडे आपल्याला चालणार नाही. आपल्याला तो कांदा व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. बेसिकली चिकन भुनामध्ये आपण जेही इन्ग्रेडियंट्स वापरतो, जसं की कांदा, टोमॅटो, जे पण आपले मसाले आपण घेतलेले आहेत ते व्यवस्थित भाजून घेणं आवश्यक आहे. त्याशिवाय तो फ्लेवर, प्रत्येक गोष्टीचा असा जो फ्लेवर असतो तो त्यामध्ये उतरणार नाही. त्यामुळे आपल्याला ह्यामध्ये वापरणारे कांदा, टोमॅटो हे व्यवस्थित अगदी फ्राय करून घ्यायचं आहे. थोडं जास्तच फ्राय करून घ्यायचं आहे. तर आता मी कांदा फ्राय करत आहे. त्यानंतर मी इकडे 3 ते 4 मिरच्या अशा कट करून घेतलेल्या आहेत. त्याला मधून असं कट करून घेतलेलं आहे, त्या ॲड करत आहे. याचा देखील फ्लेवर ग्रेव्हीमध्ये खूप छान प्रकारे उतरतो. अशा प्रकारे मी आता हे परतून घेत आहे. कांद्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत कांदा इकडे आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता माझा कांदा भाजून झालेला आहे. तर मी आता त्याच्यामध्ये टोमॅटो ॲड केलेले आहे. तर इकडे मी कांदे 5 ते 6 मोठ्या साईजचे कांदे वापरले होते आणि 3 मीडियम साईजचे टोमॅटो मी इकडे वापरलेले आहेत. जर का तुमच्याकडे मोठा साईजचे टोमॅटो असेल तर तुम्ही 2 वापरले तरी चालेल. फक्त बेसिकली हेच लक्षात घ्यायचं आपल्याला की जितका आपण कांदा घेतलेला आहे त्याच्या हाफ क्वांटिटी आपल्याला टोमॅटो घ्यायचे आहेत. आता मी त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट जी केली होती ती ॲड करत आहे. आलं लसूण पेस्ट सर्वसाधारण आपल्याला 2 मोठे चम्मच एवढी ॲड करायची आहे आणि ॲड करून झाल्यानंतर एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता मी चवीनुसार मीठ ॲड करणार आहे. त्यानंतर पाव चमचा इकडे हळद वापरलेली आहे मी, ती मी ॲड करून घेत आहे. त्यानंतर मी इकडे लाल तिखट वापरलेलं आहे. हे एव्हरेस्टचं मी इकडे लाल तिखट वापरत आहे. तुम्ही घरचा मसालाही वापरू शकता. मी इकडे एव्हरेस्टचा वापरला आहे कारण की मला त्यामुळे थोडासा ग्रेव्हीला लालसर रंग देखील येईल. त्यानंतर मी 1 टेबलस्पून एवढी साखर ग्रेव्हीमध्ये ॲड करून घेतलेली आहे. आता मी हे सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे आणि त्याला 10 मिनटासाठी झाकून ठेवणार आहे. 10 मिनटं झाली आहे. तुम्ही बघू शकता आपला जो मसाला होता तो चांगल्या प्रकारे फ्राय करून झालेला आहे. तर आता मी त्यामध्ये जे खडे मसाले घेतले होते ते मी मिक्सरला जाडसर असे वाटून घेतलेले आहेत. तर आपल्याला आता ते या मसाल्यामध्ये ॲड करायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी हे मसाले ग्राइंड करून घेतले होते. मी हे मसाले आता ॲड करणार आहे आणि ॲड करून झाल्यानंतर आपण त्यामध्ये आपले जे चिकन होते ते ॲड करणार आहोत. चिकन ॲड करून झाल्यानंतर एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये अर्धा कप इतकं पाणी आपल्याला ह्यामध्ये ॲड करायचं आहे. इथे पाण्याचं प्रमाण आपल्याला खूप कमी घ्यायचं आहे, जास्त पाणी टाकायचं नाही आहे. तर अशा प्रकारे पाणी टाकून झाल्यानंतर झाकून तुम्हाला अर्धा तास तरी हे शिजवून घ्यायचं आहे. तर आता मी शिजवून घेतलेलं आहे, अर्धा तास झालेला आहे. तर त्यानंतर मी ह्याच्यामध्ये कसुरी मेथी ॲड करणार आहे. जर का तुमच्याकडे कसुरी मेथी नसेल तर तुम्ही इथे कोथिंबीर देखील ॲड करू शकता. तर मी अशा प्रकारे कसुरी मेथीची पावडर करून फ्रीजमध्ये स्टोअर करते. तर मी हीच पावडर इकडे वापरलेली आहे. तर आता बघू शकता माझं व्यवस्थित असं चिकन शिजलेलं आहे.
तर दिसायला इतका टेम्पटिंग असणारा आपला हा चिकन भुना खायला देखील तितकाच स्वादिष्ट लागतो. तर तुम्ही एकदा नक्की ही रेसिपी ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. तर आता आपण सर्विंग बोलमध्ये हे सर्व करून घेऊ. तर असा हा आपला चिकन भुना मसाला रेडी आहे. तर हा तुम्ही चपातीबरोबर, नानबरोबर सर्व करू शकता. रेसिपी जर का आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा जेणेकरून माझ्या लेटेस्ट रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. थँक्स फॉर वॉचिंग. बाय बाय.